हॅलो फुडीज, कुकिंग विथ रुपाली मराठीमध्ये आज बनवणार आहोत एकदम मस्त आणि चमचमीत असे जम्बो प्रॉन्स। 1 किलो जम्बो प्रॉन्स व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत, म्हणजेच मधला धागा जो असतो तो पूर्णपणे काढून टाकलेला आहे। 10 लसूण पाकळ्या आणि त्याचबरोबर 20 मिनिटांसाठी पाण्यात भिजत ठेवलेल्या 5 काश्मीरी मिरच्या घेतलेल्या आहेत। आता ह्या दोन्ही गोष्टी मिक्सरला थोडं थोडं पाणी टाकून एकदम व्यवस्थित बारीक करून घेऊयात। काश्मीरी मिरचीच्या वापरामुळे कालवण जे आहे ते बिलकुलही तिखट होणार नाही, पण रंग जो आहे तो मस्त लालभडक दिसेल। भांड्यामध्ये 1 मोठा चमचा मोहरीचे तेल कडकडीत तापल्यानंतर ह्यात टाकणार आहोत किंचित अशी कढीपत्त्याची पानं। 1 कप बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकून ह्या दोन्ही गोष्टी तेलात मस्त परतवून घेणार आहोत। तेलात परतवलेला फ्रेश कढीपत्ता आणि कोथिंबीर, कुठलीही भाजी असो, व्हेज किंवा नॉन व्हेज, अशा प्रकारे तेलात परतवल्यामुळे एकदम मस्त भाजीला आरोमा येतो। 2 मोठ्या साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत। त्याचबरोबर टाकणार आहोत 1 मध्यम आकाराचा लाल भडक आणि बारीक चिरलेला टोमॅटो। आता हे सर्व आपण 5 ते 6 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर अगदी व्यवस्थित परतवून घेणार आहोत। रंग मस्त लाल भडक आलेला आहे। चांगल्या क्वालिटीची काश्मीरी मिरची वापरली तर रंग हा उत्तमच मिळेल। मसाल्यांमध्ये 1/2 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धने जिरे पूड आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे। 1 मोठा चमचा कोकम आगळ टाकूयात। घरात जर का कोकम आगळ उपलब्ध नसेल तर सबंध कोकम किंवा चिंचेचा वापर देखील करू शकता। ग्रेव्हीला क्रीमी अशी टेस्ट येण्यासाठी कोकोनट पावडरचा वापर करणार आहोत। थोडेसे पाणी टाकून तयार केलेले मिश्रण ग्रेव्हीमध्ये टाकूयात। कोकोनट मिल्क पावडर वापरायची नसेल किंवा घरात उपलब्ध नसेल तर फ्रेश ओला नारळ देखील मिक्सरला थोडेसे पाणी टाकून बारीक करून तो देखील टाकू शकता। आता जे आपल्या जम्बो प्रॉन्स आहेत त्या टाकून सर्व मिश्रण 1-3 मिनिटांसाठी झाकण न ठेवताच मस्त परतवून घेऊयात। कोलंबी शिजायला फारसा वेळ लागत नाही, 5 ते 10 मिनिटं ही पुरेशी आहेत। झाकण ठेवून 10 मिनिटं व्यवस्थित प्रॉन्स शिजवून घेऊयात। ही रेसिपी येणाऱ्या संडेला नक्की ट्राय करून बघा। तर मंडळी, ही जर का रेसिपी आवडली असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा। चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत सी यू अँड बाय।